येते बोला. ते म्हणते हा त्याची फिल्टरनी पाणी मारलं होते के येते पाणी दे बाईला. शरद भाऊ आपण ट्वेलमॅन जरा पाठवून द्या. टीम मधला पाठवा नाही तर नाव माहित पडले. वेलकम संतोष पाटील. गंगा माता गोंदवली संघामधून आज इन एक्शन मध्ये संतोष पाटील यांना देखील पाहणार आहोत. गंगा माता गोंदवली संघाची देखील ताकद वाढलेली आहे. गंगा माता गोंदवली संघ थोडासा नौका आहे, त्यामुळे आम्हाला नाव व्यवस्थित पाठ नाहीये. दोन चार रजिस्टर मारले का होईल पाठ. पप्पू आणि शरद पप्पू आणि शरद ही सलामी देऊ. स्ट्राईक रोटेट करतो शरद. निर्धारित तीन ओव्हरचा सामना आहे आणि पहिला चेंडू पेस करताना फलंदाज त्रिफलीची बात. नेक्स्ट टू बॅट्समन संतोष पाटील येतोय. संतोष सिंगलच आहे ना. पहिला चेंडू अप्रतिम उत्कृष्ट चेंडू जी हाताळी करताना गोलंदाज रामू. काय कमालीची गोलंदाजी, काय कमालीची गोलंदाजी. बॅक टू बॅक दोन फलंदाज त्रिफलचित बाद. याला बोलतात दारावरचा पाहुणा. नेक्स्ट बॅट्समन विनोद कमालीची गोलंदाजी. संघटनेकडे विश्वास आणि त्या विश्वासाला पात्र ठरणारी गोलंदाजी आपण पाहिले. पहिले दोन चेंडू मधून अतिशय अप्रतिम उत्कृष्ट गोलंदाजी, दोन फलंदाज ज्याने बाद केले ऑन द हॅट्रिक. नामी संधी आहे ऑन द हॅट्रिकचा चेंडू असताना गोलंदाज रामू चौधरी. बघा दामोहन तुम्हाला देखील सुवर्ण संधी या स्पर्धेमधून आपण जर हॅट्रिक साधली इक्बल 2000 रुपयाचा कॅश प्राईज संघाचे सन्माननीय प्रसिद्ध अध्यक्ष गणेश दादा केनी यांच्याकडून तुम्हाला दिले जातील. हॅट्रिक साधण्याची नामी संधी ऑन हॅट्रिकचा चेंडू हाताळताना गोलंदाज दामू अण्णा. फलंदाज थोडासा स्टेप आउट झाला तर पुढे मारण्याचा प्रयत्न होता. मला वाटतं फलंदाज धावशीत असेल. रन आउट आहे ना. गंगा माता गोंदवली संघ थोडासा अवका संघ आहे. तिसरा फलंदाज बाद होतोय. मग एक नामी संधी होती त्या संधीचा सोना करता आला नाही निश्चित केला होता मात्र पंच संमत झाली नाहीये.
नेशनल बॅट्समन निवृत्ती जातोय. ऑनसाइडला खेळण्याचा प्रयत्न, एक धाव घेण्याची संधी. यानंतर जयदुर्गा सुरई ए विपक्ष स्वयंभू पायगाव, काय कमालीचा चेंडू, बलून डिलिव्हरी ज्याला आपण म्हणू शकता. धावा किती दिल्या? फक्त आणि फक्त एक धाव आणि दोन फलंदाजाने बाद केले. चला दोन्ही संघाचे कॅप्टन आपण देखील लगेच नाण्यापिसडे या. दोन्ही संघाचे कॅप्टन सुरी विपक्ष पायगाव. दुसऱ्या षटकाला परमध्ये वैयक्तिक पाला सांगित, दुसरं गोलंदाज येतोय जितू. ऑनसाइडला खेळण्यापर्यंत प्रॉपर चेंडू आणि बॅट मध्ये व्यवस्थित संप्रसाद आणून चेंडू होता, मात्र शॉर्ट पॉइंट लाईक दाबण्याची संधी झाली. इनफील्ड मधून चांगलं क्षेत्ररक्षण, एक दाबण संघ धावसंख्या होती ती दोन. चला पुढील दोन्ही संघाचे कॅप्टन आपण नाणी स्टुडिओ यायचंय. माझा चेंडूला बिगेट मोठा फटका मारण्याचा माणूस, माझा चेंडू आहे बॅट मध्ये व्यवस्थित संपुष्टात आला नव्हता. मिस होतोय फलंदाज, हिट होतोय स्थिर रक्षक, बाईच्या रोपण एकदम कम्प्लीट झाली. मात्र खराब चेंडू, दिशांग चेंडू स्वयं मारा संघ धावसंख्या चार. मात्र अतिशय चांगला फटका साधला चेंडू ऑन साइडला, चौकार येईल कसं वाटलं होतं, मात्र चांगलं क्षेत्ररक्षण आपण गुरुनाथ म्हात्रेच्या माध्यमातून पाहिलं. दोन धबा कम्प्लीट झाल्या, दोन धबा संख्या धावसंख्या सावर पोचली. ज्ञानेश्वर चिकणे आपण समणूक कक्षाशी संपर्क साधा. ज्ञानेश्वर चिकणे मोठा पिन सेटचा अतिशय चांगला फटका चेंडू होतोय, शॉर्ट एक्सला कव्हरला, एक धाव कम्प्लीट, दुसऱ्या धावीचा प्रयत्न, दोन धावा देखील कम्प्लीट. धावसंख्या मात्र दोन्ही पुढे सरकते, धावसंख्या होते ती आठ. पुन्हा एकदा अतिशय चांगला फटका सुभाष, याच्या माध्यमातून देखील चांगलं क्षेत्ररक्षण होतं, दोन धावा देखील कम्प्लीट केल्या जातील. आणि या दोन धावांनी आता मात्र हळूहळू गोंदवली संघ देखील सरकतोय, धावसंख्या होती ती 10. तिसऱ्या ओव्हर मधून जरा दुसऱ्या ओव्हर मधून चांगल्या धावा आपण पाहतोय जितू याच्या. दामू यांनी फक्त केली एक धाव खर्च, आपण 8 धावा 9 धावा खर्च करताना या ठिकाणी मात्र दूर मारण्याचा प्रयत्न, थोडासा लांबून मारण्याचा प्रयत्न झाला. प्रॉपर चेंडू बॅट मध्ये संपर्क साधता आलं नव्हतं. निर्धाव चेंडूची सांगता झाली, डॉट चेंडू. पाणी घेऊन जाऊ शकता आपण, जेव्हा जेव्हा मैदानामध्ये पाण्याची उपलब्धता आहे तेव्हा आपण पाणी घेऊन जायचंय.
चला पुढील दोन्ही संघाचे कॅप्टन आपण देखील आम्हाला जॉईन बा. कस भाऊ इकडे शेवटचा अंतिम अखेरचा षटक प्रगतीपथावर गोलंदा शैलेश येतो. पहिल्या दोन ओव्हर फक्त खर्च झाल्या. शैलेश वैयक्तिक पहिला आणि आता मात्र चेंडू अतिशय चांगला फटका आहे. एक धाव कंप्लीट. दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न. दोन धावा कंप्लीट. धावसंख्या 12. फलंदाजच्या ठिकाणी बाद आहे. नेक्स्ट बॅट्समन सचिन येतोय. नेक्स्ट बॅट्समन सचिन येतोय. बॅट्समन सचिन येतोय. पुन्हा एकदा गोलंदाज सचिन मारतो. पंचाण क्रॉस करतो. राईट समोर समोर स्ट्राइक रोड घेतो. डावखुरा फलंदाज सचिन. ज्ञानेश्वर चिकने अजून खुजली. दोन धावा कंप्लीट झाल्या. दोन धावा संख्या धावसंख्या पुन्हा एकदा वाढली. धावसंख्या दोन पुढे सगळे धावसंख्या होती ती 14. षटक क्रमांक शेवटचा अंतिम अखेरच प्रगती पथावर आहे. चेंडूला सुंदरसा फ्लिकचा फटका. ऑन साइडचा आपण पाहतोय. चेंडू जातो स्कोर ऑफ विकेट. आणि जोपर्यंत चेंडूची फेक केली जाईल तोपर्यंत मात्र दोन धावा पुन्हा एकदा करण्याची संधी प्राप्त झाली. दोन धावा संघाची धावसंख्या 16 पोहोचली. फलंदाज मला वाटतं या ठिकाणी धावचित बाद स्वागत. दोन्ही माजी सरपंच आहे. बासपडा मंचावर उपस्थित. दोन्हींचं मी ऑर्गनाइज कमिटीच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. वेलकम. नेक्स्ट बासमान कोण गेलं? अंकुश फलंदाज. काही हरकत नाही. षटक क्रमांक तिसरा संपला. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते
17 आणि बीजासाठी धावांची गरज. जाऊया आपण पुन्हा एकदा टॉस बॉक्स मध्ये करूया. दिग्गज संघामध्ये पुढील सामन्याचं नाणेफेक. एका बाजूला जय दुर्गा सोरे, विपक्ष स्वयंभू पायगाव. चला पायगाव चला उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करू एक महत्वाच्या सामन्याचा नाणेफेक. मान्यवरांच्या माहितीसाठी एका बाजूला संघ जय दुर्गा सुरे, तर दुसऱ्या बाजूला स्वयं पायगाव. कॉलिंग कोण करतोय? तुम्ही करता करा. बोला काय छाप असं म्हणणे. मात्र अगेन्स्ट काटापर्यंत मान्यवरांचं खूप खूप आभार. मित्र आपण नाणेफेक जिंकली, फक्त एका स्वर्यामध्ये आपलं निर्णय सांगा. धन्यवाद दोन्ही संघांना, ऑल दी बेस्ट. तर जाऊया आपण व्यासपीठावर, मंचावर करूया मान्यवरांचं शुभ सन्मान. सन्माननीय प्रेमनाथजी भगत आणि महेंद्र पाटील. असं झालं का? महेंद्र पाटील माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य यांना करूया आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. जुग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य महेंद्र पाटील यांना करूया आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. सन्मानी व्यासपीठावर विराजमान सन्माननीय महेंद्र पाटील माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य ग्रामपंचायत सुन नांदुरकी यांना आपण सन्मानित करतोय. त्यानंतर प्रेमनाथजी भगत, प्रेमनाथजी भगत देखील या व्यासपीठावर मंचावर उपस्थित आहेत. महेंद्र पाटील यांना या ठिकाणी सन्मानित केलं जातं. प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ, प्रेमाची उपदार शाल आणि नेहमीच्या स्पर्धेची आठवण राहील असा एक मोमेंटो त्यांना या ठिकाणी दिला जातोय. त्यानंतर या व्यासपीठ मंचावर उपस्थित सन्माननीय प्रेमनाथजी भगत माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य यांना देखील करू आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. धन्यवाद. तर जाऊया पुन्हा एकदा आपण मैदानाकडे. बिंदास भाऊ कौन गुंडू इथे गुंडू निकले का जुना गेले
कधीच खेळले नाही, फक्त खेळलेच नाही, कॅप्टन तो एकटाच खेळते, खेळलेच नाही. जाऊन बसला नाही ना हा कोणतरी हेल्थ पाहिले कुस्ती जाणवले धावत देतो देतो टेन्शन नको घर पोहोच होईल काय ज्ञानेश्वर विजयापासून फक्त आणि फक्त 4 धावा दूर आहे. चंडला सुंदरचा स्विपचा फटका आपण पाहतोय. अशा प्रकारे फिनिश होतोय सामना. गंगामाता गुंदवली आणि सोनादेव टेमघर या दोन संघामध्ये सुरू असलेला हा सामना. सोनादेव टेमघर संघ विजयी संपादन करतोय. तर मॅन ऑफ द मॅच आपल्या मागच्या सामन्यातील मॅन ऑफ द मॅच त्या ठिकाणी राहिलेला होता, बाकी राहिलेला होता, तो आपण मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार प्रदान करणार आहोत. आणि चालू सामन्यातील मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार प्रदान करणार आहोत. चालू सामन्यातील मॅन ऑफ द मॅच दामोअण्णा, सर्वांचे लाडके, सर्वांचे आवडते दामोअण्णा. एक धाव देऊन 2 विकेट या ठिकाणी त्यांच्या षटकामध्ये आपण पाहिलं की जबरदस्त फलंदाजी त्यांनी केली. एक धाव देत 2 फलंदाज बाद केले आणि मॅन ऑफ द मॅच असतील दामोअण्णा. दामोअण्णा आपण या व्यासपीठावर प्रथम आपण मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार